तर आज मी आलो आहे गायमुखला आणि आज करणार आहे माझ्या बाईकचा ओनरशिप रिव्ह्यू. तर माझ्याकडे आहे होंडाची CD110 ही बाईक, ड्रीम डिलक्स. तर ह्या बाईकवर मी बराच लाँग राईड केलेत. आत्तापर्यंत 6978 किलोमीटर रनिंग झाले याची. ही बाईक मी घेतलेली लास्ट इयर नोव्हेंबर-डिसेंबरच्या आसपास आणि 87,000 याची किंमत होती. तर नोव्हेंबरपासून आजपर्यंत बऱ्याच लाँग राईड याच्यावर केल्यात. सर्वात जास्त मोठी राईड जी केली आहे ती आहे कन्याकुमारीची. तर आपण स्टार्ट करूया मीटरपासून. तर ह्याच्यामध्ये खूप बेसिक असे 2 मीटर आहेत कन्सोलमध्ये. पहिला जो आहे तो आहे स्पीडसाठीचा, त्याच्यामध्येच किलोमीटर पण दिसतात किती झालेत. आणि दुसरा आहे तो फ्युएल इंडिकेशनचा आहे. फ्युएलमध्येच न्यूट्रल, इंजिन चेक लाईट आणि साईड इंडिकेटर्स आणि हाय लो बीम याचे इंडिकेटर्स आतमध्येच इन्क्लुडेड आहेत. तर की ही अशी एक बेसिक सी की मिळते. बाकी याचे जे मिरर्स आहेत ते फार चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्याला व्हायब्रेशन वगैरे येत नाही स्पीडमध्ये. पण एवढं लाँग ट्रिप करून आलो पण कधी व्हायब्रेशनचा इश्यू नाही आणि कधी लूज पण नाही झालेत. इवन माझा मुलाला मी इथे टँकवर बसवतो आणि तो इथे घट्ट पकडलेला असतो तरी याचे काही व्हायब्रेशन्स येत नाहीत. बाकी इकडनं फोडून पाहिलं तर छोटासा ब्लॅक व्हायझर आणि होंडा स्टिकर येतो त्याच्यावरती. आणि जो समोरचा हेडलॅम्प आहे तो हॅलोजन टाईप आहे. LED वाला सेटअप याच्यात येत नाही. बाकी साईड इंडिकेटर्स आणि मागचे पण इंडिकेटर्स, इवन मागचा जो टेल लॅम्प आहे तो पण हॅलोजनवालाच येतो. या बाजूला मडगार्ड आहे ते कंटिन्युअस मडगार्ड येतं इथपर्यंत. त्याला एक्सटेंड करता येत नाही या केसमध्ये. जे सस्पेन्शन आहे तिथे टेलिस्कोपिक येतात आणि मागचेवाले जे नॉन ॲडजस्टेबल फिक्सवाले सस्पेन्शन आहेत. तर ब्रेकिंग सिस्टीममध्ये बोलायचं झालं तर याला ड्रम ब्रेक येतात. पुढे आणि मागे दोन्हीकडेही याला ड्रम ब्रेक्स आहेत. आणि त्याची सिस्टीम आहे ती आहे कॉम्बी ब्रेकिंग सिस्टीम. तर मागचा ब्रेक दाबाल तर पुढच्या पण थोड्याचा पर्सेंटेजमध्ये पुढचा ब्रेक पण ॲप्लाय होतो ॲटोमॅटिक. बाकी व्हील हे ग्रे लुकमध्ये. आणि ही जी बाईक आहे माझी ती कलर आहे ग्रे ब्लॅकमध्ये. त्याला हे जे ग्रेमधले व्हील आहेत ते फार छान दिसतात. इवन इंजिन पण ड्वेल टोनमध्ये आहे आणि इंजिनचा हाफ कलर पण ग्रेच आहे, त्यामुळे त्याला सूट होतो तो. तर ह्या बाजूला गार्ड कंपनी फिट करून देते. तर होंडावाल्यांनी फिट करून दिले, शोरूमवाल्यांनी ॲक्च्युली. इंजिनचं बोलायचं झालं तर ड्वेल टोनमध्ये हे इंजिन येतं ब्लॅक आणि ग्रे. तर हे पॉवर प्रोड्यूस करतं 8.6 bhpची पॉवर प्रोड्यूस करतं. आणि टॉर्क आहे चा 9.3 न्यूटन मीटर. बाकी BS6 मॉडेल असल्यामुळे याला कॅटलायटिक कन्व्हर्टर आहे. हे त्याला मॅट फिनिशमध्ये याचं एक्झॉस्ट पाईप आहे. आणि मागे त्याला क्रोम प्लेटिंग आहे त्याचं फुटरेस्ट वगैरे. तर बरेच जण फुटरेस्टवर पाय न ठेवतात, त्यावरच पाय ठेवतात. तर यासाठी पण ठीक आहे, क्रोम फिनिश आहे. इकडे ब्रेकचा पण बोललो की ड्रम ब्रेक आहे रिअरला पण. बाकी ह्या मॉडेलला किक देते, जी की चांगली गोष्ट आहे. इकडे फुटरेस्ट, रायडरचं फुटरेस्ट चांगल्या क्वालिटीचं आहे. पण हे मागचं जे पिलियनचं फुटरेस्ट आहे त्याची क्वालिटी बेसिकवाली आहे. इकडे जे याचे ग्राफिक्स आहेत असे कंटिन्युअस रन होतात ह्या बाजूला. तर जरा चांगलं दिसतं हे ग्राफिक्स. बाकी ह्याची टँक आहे पेट्रोल टँक 9.1 लिटरची आहे. तर याचा ॲव्हरेज अराऊंड 65 to 70चं येतं. तर त्या मानाने चांगली रेंज मिळू शकते याच्यात. मागचे जे सस्पेन्शन आहेत हे फिक्सवाले सस्पेन्शन आहेत आणि हेच चांगले आहेत हेवी लोड देण्यासाठी. ॲडजस्टेबल काही सेटिंग नाही याच्यामध्ये. इथे जे ग्रॅब रेल आहे किंवा वजन लावून आपण बांधू शकतो याला, तर ही डायरेक्ट इथे कनेक्ट केलेली आहे. त्याच्यामुळे खूप स्ट्रॉंग आहे आणि बरंच वजन याच्यावरती आपण टाकू शकतो. ठीक आहे. आणि इथे याला स्टड्स वगैरे दिलेले आहेत.
तर हे स्टड्स आणि आपण वजन बांधू शकतो. तर या ट्रिपमध्ये बरंच सामान इथे बांधून नेलं होतं. बाकीचा टायर्स बोललो आपण तर 80/100-18 इंचचे टायर मिळतात ट्यूबलेस. पुढे आणि मागे सेम साईज आहे. तर कंपनीने जे दिलं आहे ते आहे मॅक्सिस, इथे लिहिलेलं आहे. तर होंडावाल्यांनी मॅक्सिस कंपनीचे टायर दिले आहेत, जे की नायलॉन टायर आहेत, मेड इन इंडिया. आणि टेक्नॉलॉजी याची तैवानची टेक्नॉलॉजी आहे. इथं कुठं लिहिलं आहे तैवान स्टँडर्ड म्हणून. बाकी रिअर ब्रेक आपण बोललो, कॉम्बी ब्रेकिंग सिस्टीम. इकडे मागे थोडंसं ग्राफिक्स दिले टेल लॅम्पवर, आणि हे टेल लॅम्प आणि साईडचे इंडिकेटर जे आहेत ते हॅलोजनवाले आहेत, साधेवाले आहेत. नंबर प्लेट आहे आणि मागे मडगार्ड आहे. याचा एक्झॉस्ट पाईप पण कोटेड आहे चांगलावाला. या बाजूने साडी गार्ड दिले आहे जे खाली. तर यात जो साडी गार्ड मिळतो तो असा लांबपर्यंत एक्सटेंड झाला आहे आणि लुक्स पण त्याचे चांगले वाढवतो. तर मेन याचं चांगली गोष्ट आहे की याच्यावर चेनवरती फायबरचं कवर मिळतं आणि चेन घाण होत नाही. तर हे फायबरचं कवर आहे. इथे टायर प्रेशर्स लिहिले आहेत. तर फक्त रायडरसाठी फ्रंटला 25 आणि मागे रिअरला 33 PSIचं प्रेशर ठेवायचं आहे. बाकी साईड स्टँडला कट ऑफ स्विच दिला आहे. तर गिअरमध्ये असताना जर हे ऑन स्टँड लावलेलं असेल तर बाईक चालू होणार नाही. बाकी हॉर्न वगैरे सर्व बेसिकचं सेटअप आहे. तर सीटची जी हाईट आहे इथून खालीपर्यंत ही आहे 790 mm. सीट पण एकदम ओके आहे, ना जास्त सॉफ्ट आहे ना जास्त हार्ड आहे. तर या सीटवर मी हे एक मेशवालं कवर लावलं आहे. तर याच्यामुळे सीट ना गरम होत नाही. पण प्रॉब्लेम आहे की याच्यात खूप कचरा आणि धूळ जमा होते. धूळ किती जमा झाली याच्यामध्ये. बाकी टँकवरती एक कवर घेतलेलं ते पण आता हे जस्ट तुटलं इथल्या इथेच. तर हे या ट्रिपमध्ये याची पूर्ण वाट लागली आहे. पॉवर बँक ठेवायचो मी, तर हे पूर्ण खराब झालं आहे. बाकी बटन्समध्ये क्वालिटी ओके आहे याची, क्लच क्वालिटी पण ओके आहे. हाय लो बीम स्विच, साईड इंडिकेटर, हॉर्न. या बाजूला इंजिन किल स्विच, इंजिन स्टार्ट स्विच. आणि ही ॲक्सेसरी मी माझ्या सायकलची आणून काढून ह्याला लावली आहे, मोबाईल होल्डर. तर बाईक चालू करूया. तर जसं आपण चालू करू तसं इंजिन चेक लाईट येते 2 सेकंदासाठी. आणि फ्युएल लेवल घेण्यासाठी तो सेन्सर थोडा स्लो आहे, तर फ्युएल लेवल थोड्या वेळानंतर ते दाखवतं. अराऊंड 15 ते 20 सेकंद लागतात फ्युएल लेवल दाखवण्यासाठी. तर आपण इथनं स्टार्ट करूया. आणि आवाज दाखवतो, एकदम सायलेंट स्टार्टर आहे. तर बाईक आता स्टार्ट झालेली आहे. तर ही बाईक कोणासाठी आहे? तर ही बाईक चांगली मायलेज देणारी बाईक आहे. ज्यांना मायलेज पाहिजेत त्यांच्यासाठी ही बाईक आहे. तर याच्यावर 65 ते 70 किलोमीटर एका लिटरला मिळू शकतं, प्रोव्हाइडेड तुमचं वजन किती आणि तुम्ही कशा पद्धतीने बाईक चालवता. तर मला याच्यातून 65 ते 70च्या मध्ये मायलेज मिळतं आहे. बाकी फारशी स्लिम दिसणारी बाईक आहे. वजन पण कमी आहे, 114 किलोचं वजन आहे. तर सिटीमधून ट्रॅफिकमधून एकदम पटापट ह्याला आपण काढू शकतो. आणि खूप अशी हलकीशी बाईक वाटते आणि एकदम इझिली इकडून तिकडून आपण काढू शकतो हिला. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला कमेंटमध्ये. काही क्वेरीज असतील या बाईकवरती तर विचारा, मी त्याचं रिप्लाय करेन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब पण करा. थँक्यू फॉर वॉचिंग.